आज आपण घरच्या घरी खमंग असा लोणच्याचा मसाला कसा तयार करणार आहे ते पाहणार आहोत। हा मसाला बनवण्यासाठी मी इथे ही रेडीमेड मोहरीची डाळ घेतलेली आहे। ही मी 50 ग्रॅम घेतलेली आहे। ही काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे। ही 20 ग्रॅम घेतलेली आहे। हे धने घेतलेले आहेत, हे 10 ग्रॅम घेतलेले आहेत। बडीशेप घेतलेली आहे, ही 10 ग्रॅम घेतलेली आहे। मेथी दाणे घेतलेत, ते पण 10 ग्रॅम घेतलेत। ओवा 5 ग्रॅम घेतलेला आहे। हिंग 5 ग्रॅम पेक्षा थोडासा जास्त घेतलेला आहे। कलौंजी मी 3 ग्रॅम घेतली, साधारण 1 चमचाभर घेतले पोहाचा, आणि 5-6 लवंगा आणि 5-6 मिऱ्या घेतलेल्या आहेत। आता तुम्हाला घरी चमच्याचं माप करायचं असेल तर मी हा पोहाचा चमचा आहे, तुम्ही पाहू शकता। फार मोठा पण नाही, फार छोटा पण नाहीये, मीडियम। हे पहा गच्च भरून घेतलाय 1 चमचा, आणि 3 चमचे ही आपण मिरची घेतलेली आहे। 5 ते 6 चमचे आपली ही मोहरीची डाळ आहे। 3 चमचे आपल्याला पूर्ण भरून धने घ्यायचे आहेत। ही बडीशेप 2.5 चमचे भरलेली आहे। या मसाल्यामध्ये मी 1 चमचाभर मीठ टाकणार आहे। ही कलौंजी मी 1 चमचा घेतलेली आहे। हे तुम्ही पाहू शकता, हे कलौंजीचं बी आहे, हे कांद्याचं बी नाहीये। हे कलौंजी एक औषधी बी आहे। हे आपलं लोणचं टिकवण्याचं काम करतं आणि यामध्ये अतिशय औषधी गुणधर्म आहेत, म्हणून हे आपल्याला लोणच्यामध्ये वापरायचंच आहे। कलौंजीचं बी तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात मिळेल। ही मी रेडीमेड मोहरीची डाळ घेतलेली आहे। तुम्हाला जर घरी केलेली मोहरीची डाळ घ्यायची असेल तर मी ग्रामीण भागातलं साधं बिन तेलाचं लोणचं बनवले, त्यामध्ये मोहरीची डाळ कशी बनवायची याची कृती दाखवलेली आहे। तर तुम्ही मीठ घेताना तुम्हाला जेवढं हवं आहे, आता मी साधारण 1 किलोला 50 ग्रॅम मीठ घालते का, तर कैऱ्या आंबट जास्त कशा असतात त्यावर पण ते मीठ घ्यायचं आहे। शिवाय मीठ नेहमी लोणचं करताना भाजून आणि थंड करूनच घ्यायचं आहे। या मसाल्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचं लोणचं बनवू शकता। आता प्रथम आपण मीठ गरम करून घेऊया, म्हणजे कोरडं झालं की ते एका ताटलीत काढून घ्यायचं। हे पहा असं कोरडं झालेलं आहे, आपल्याला असं कोरडं झालेलं मीठ पाहिजे। आता ही मोहरीची डाळ आपल्याला भाजायची नाहीये, फक्त तिला गरम करून घ्यायचं की त्यातमध्ये जर ओलावा असेल तर तो निघून जावा म्हणून। हा तुमचा जर ओलावा असला तर लोणचं खराब होऊ शकतं। ही मोहरीची डाळ आता गरम झालेली आहे, ही पण आता आपण काढून घेऊया। धने व बडीशेप बरोबरच भाजून घेऊया। मसाले आपल्याला जाळायचे नाही, एक खमंग वास सुटूपर्यंत धने आणि बडीशेप आपल्याला भाजून घ्यायची आहे। हे धने आणि बडीशेप भाजत आलेली आहे। आता यामध्येच मी ओवा थोडासा आहे तो टाकून घेते, आणि याला आता आपण गॅस बंद करून टाकायचा आहे। जास्त तावा आला की आपण गॅस बंद करून टाकायचा। आता मी परत गॅस चालू केलेला आहे। आता मेथी पण आपल्याला स्वतंत्र भाजून घ्यायची आहे, कारण मेथी भाजायला थोडासा वेळ लागतो। मेथी पण मी धना आणि बडीशेपवर काढून घेतलेली आहे। आता मी लवंग आणि मिरी पण थोडंसं भाजून घेणार आहे, त्याचा पण एक खमंग वास आला पाहिजे। आणि आता या गरम मेथीवरच मी थोडा हिंग जो आहे तो यामध्ये घालणार आहे, कारण त्याच्यामध्ये पण जर मॉइश्चरायझर असेल, ओलावा असेल तर तो निघून जाईल। तुम्हाला खडा हिंग मिळाला तर खडा हिंग वापरा। खडा हिंगाची पावडर करून घ्यायची आहे। धने आणि बडीशेपमध्येच हे लवंग आणि मिरी मी काढून घेतलेली आहे। ही डाळ काय मिक्सरमध्ये फिरवायची नाही आहे, आणि ही जी कलौंजी आहे ती पण आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायची नाही, भाजायची पण नाही, पण कढईमध्ये थोडीशी आपल्याला ही गरम करून घ्यायची आहे। माझा बंद आहे, फक्त ही कलौंजी एक मॉइश्चरायझर असेल, ओलावा असेल तो जाण्यासाठी मी हे फक्त थोडीशी याच्यामध्ये फिरवून घेत आहे। आपल्याला मिरची पावडर भाजून घ्यायची नाहीये। आता मी हे थोडंसं जाडसर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे। आता यामध्ये बडीशेप, धने, भाजलेली मेथी, हिंग, ओवा आणि काळी मिरी आणि लवंग हे आपण आता बारीक करून घेऊया। हे आता ओबड धोबड वाटलेलं मी आता एका ताटलीमध्ये काढून घेत आहे। हे 1 चमचा मी हळद यामध्ये घेत आहे, कारण आपण केव्हा केव्हा कैरीला हळद मीठ लावून घेतो, म्हणून आता आपण 1 चमचाच यामध्ये हळद मिक्स करून घेत आहोत। आता हे कलौंजी, मोहरीची डाळ, ही लाल मिरची पावडर आणि 1 चमचा मीठ हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। मस्त खमंग असा मसाल्याचा वास सुटलेला आहे। असा मसाला करून ठेवला तर तुम्ही केव्हाही लोणच्यामध्ये हा मसाला वापरू शकता। मस्त खमंग वास सुटलेला असा हा आपला आता लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे।
आपला हा कैरीचा मसाला मी मोजून आणला आहे. हा 120 ग्रॅम भरला आहे. 1 किलोसाठी साधारण आपल्याला 100 ग्रॅम मसाला लागतो. आता इथे तुम्ही पाहू शकता मी रेडीमेड मसाला तुम्हाला दाखवायला ठेवलेला आहे. यामध्ये मला फक्त मोहरीची डाळ आणि हिंगच दिसतोय. तर आपल्या या घरगुती मसाल्यामध्ये बडीशेप आहे, मेथी दाणा आहे, लवंग आहे, मिरी आहे. तर सगळ्या मसाल्याची ती इतकी सुंदर चव येते. म्हणून तुम्ही शक्यतो असा घरगुती मसाला करा आणि तो आपल्याला परवडतो पण. आता हा मी मसाला कोरडाच ठेवणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये 1-2 चमचे गरम करून गार केलेलं तेल घालू शकता. पण आता आपण लोणचे बनवताना यामध्ये तेल घालतोच. बाहेरच्या मसाल्यामध्ये तेल थोडंसं घातलेलं असतं, पण आपण घालत नाही कारण तेलाचा वास नंतर राहिला मसाला तर येऊ शकतो. हे पहा थोडंसं तेल मी टाकलेलं आहे. चांगलं मिक्स केले तर याचा कलर लगेच बदलला आहे. या मसाल्याचं मी आत्ताच एक कैरीचं लोणचं घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हा रंग कसा छान लाल चढत गेलेला आहे. अगदी मस्त दिसतो. आता तसं ना रात्री बरणी खोलायचीच नाही आहे. हे पाहू शकता तुम्ही. हा मसाला तुम्ही एखाद्या छोट्या काचेच्या बरणीत किंवा जाड प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. विशेष करून पावसाळ्यात आणि इतर सीझनला सुद्धा तुम्ही रात्रीच्या वेळेस ह्या लोणच्याच्या बरण्या उघडायच्या नाही, कारण बारीक बारीक किडे लाईटमुळे आलेले असतात आणि मग त्या आंबटपणामुळे ते पटकन त्याकडे आकर्षले जातात आणि पावसाळ्यात तर चिलटे होतात. त्यामुळे सकाळी सुद्धा तुम्ही लोणचं काढताना लक्ष ठेवायचे. बरण्या नीट व्यवस्थित पुसून ठेवायच्या आहेत आणि तोंडावर एक स्वच्छ कपडा बांधून ठेवायचा आहे. तर या मसाल्याची सर्व यादी मी या व्हिडिओच्या खाली देत आहे. तर मी हे ग्रामीण भागात बनवले जाणारं कोरडं बिन तेलाचं लोणचं बनवलेलं आहे. ह्याची रेसिपी टाकलेली आहे, ही तुम्ही नक्की पहा. त्यानंतर मी हे कारल्याचं लोणचं बनवलेलं आहे आणि शिवाय हे कैरीचं कमी तेलातलं लोणचं बनवलेलं आहे. तर या 2 रेसिपी मी आता अपलोड करणार आहेत, त्या तुम्ही नक्की पहा. मला आशा आहे तुम्हाला ही माझी रेसिपी नक्की आवडेल. अगदी स्वस्तामध्ये हा आपला चटकदार मसाला तयार होतो. तुम्ही एकदा नक्की घरी करूनच पहा. माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. माझ्या प्रतिभा फिरोदियाज किचन चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे माझी येणारी रेसिपी तुम्हाला लवकर समजेल. आपला सर्वांचे खूप खूप धन्यवाद.